अबे काय झालं बे, आदित्यला दवाखान्यात घेऊन आलो मी. चला मग पा व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे जिममध्ये मी आहे आणि 2 ट्रेनर आहे मस्त आमच्यावाले. तर आमचा पहिला ट्रेनर तर इथं मोबाईल पाहून आले हे बा समोर. हे पहिले ट्रेनर आहे आमचेवाले. मग म्हटलं चला मग त्यामध्ये दोरी मारून घेऊ आपण. मस्त दोरी मारली दोरी मारायला एवढी मजा येऊ राहिली तुम्हाला की काय सांगू तुम्हाला. कंटिन्यू मारल्या नाही आमचे दुसरे ट्रेनर. ते म्हणे मला जिम मार म्हणे, अशी बॉडी बनव म्हणे. चला मग आदित्यला घेऊन गेलो मग दवाखान्यात. म्हटलं काय झालं काय नाही पाहू म्हटलं. निघाली आपली गाडी काढली निघालो आणि मस्त म्हटलं आपली स्टाईल वाईल मारून घेऊ थोडीशी. काय कसं दिसू राहिलं कमेंटमध्ये सांगा. तर चला मग आता निघू आपण. निघून म्हणजे निघालोच आता पोचलो आहे. डॉक्टर म्हणे काहीच नाही झालं म्हणे, वातावरणाचा फरक आहे म्हणे, वातावरण खराब चालू आहे ना. बरोबर आहे, मी दाखवलं तुम्हाला बा वातावरण बघा किती खराब आहे. म्हणजे ढगच येऊन राहिले, म्हणजे पाण्याचे आता मोसम झाले त्या कारणानं. आणि मग इथून ब्लॉग खतम करू. भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा व्हिडिओला.